आज आपण बनवणार आहोत भोपळीच्या पानाची भाजी। याला आम्ही भोपळीची भाजी असेही म्हणतो। आपला जो मोठा भोपळा असतो त्याचा जो वेल असतो आणि त्याला जी पिवळी फुले येतात त्या वेलाची हिरवी पाने वापरून बनवलेली खूप पौष्टिक अशी भाजी म्हणजे भोपळीची भाजी। अधिक करून ही भाजी पावसाळ्यात उपलब्ध असते आणि गौरी गणपतीच्या सणाला गौराईला या भाजीचा नैवेद्य नक्की दाखवतात। त्यासाठी साहित्यामध्ये आपण घेतलंय 9 ते 10 लसणाच्या पाकळ्या, त्याही अर्धवट चेचून घ्यायच्यात। 4 ते 5 बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या, शेंगदाण्याचं कूट, भिजवलेली मूग डाळ आणि 2 ते 3 चमचे तांदळाची कणी। स्वच्छ धुतलेल्या कोवळ्या भोपळ्याच्या पानाच्या सर्वप्रथम शिरा काढून घ्यायच्यात। तर त्यासाठी काय करायचं, हा असा देठ पानाच्या सुरुवातीपासून ओढायचा आणि खालीपर्यंत ओढत न्यायचा, जेणेकरून अशा प्रकारे शिरा निघल्या जातील। ह्या शिरा काढणे खूप गरजेचे असते, कारण त्याच्यावर थोडीशी कुसळ असते, ती कुसळ काढणे खूप गरजेचे असते, नाहीतर ती तोंडामध्ये लागते। आणि त्याच सोबतच घेताना कोवळी पाने घ्यायची। जर ती पाने जून असतील तर त्याच्यावरची कुसळ खूप मोठी असते, इवन पानावरतीही असते। त्यामुळे देठ काढल्यानंतर आपण पाने सुद्धा थोडी हातावर चोळून घ्यायची, म्हणजे त्याच्यावरती जी कुसळ असते ती सुद्धा निघून जाईल। अशा प्रकारे आपण सगळ्या पानांच्या कुसळ काढून घेऊयात। तर आता आपण भाजी बारीक चिरून घेऊयात। भाजी आपण ऑलरेडी धुवून घेतली होती। जर चिरल्यानंतर भाजी धुतली तर त्याचे जीवनसत्व निघून जातात। सो नेहमी भाजी चिरायच्या आधी धुवून घ्या। आता फोडणीसाठी आपण येथे 2 चमचे तेल घेतोय। तेल गरम झालं की त्याच्यात थोडेसे जिरे घालतोय आणि जिरे छान तडतडले की त्याच्यामध्ये आपण हिरवी मिरची आणि कढीपत्ता घालतोय। खरं तर पालेभाजीत कोणी जास्त कढीपत्ता घालत नाही, पण तुम्ही घालून बघा, खूपच छान टेस्ट लागते। सोबतच बारीक चिरलेला लसूण, हा जास्त बारीक नसावा, हा आणि गोल्डन ब्राऊन होईपर्यंत शिजवावा। त्याची टेस्ट खूप छान लागते आणि वासही येत नाही। आता याच्यामध्ये मी आपली भिजवलेली मुगाची डाळ घालतेय आणि त्यासोबतच आपण घेतलेली तांदळाची बारीक कणिक। जर तुमच्याकडे बारीक कणी नसेल तर मोठा तांदूळ जरासा भरडून घ्यायचा मिक्सर मधून किंवा खलबत्त्यात चेचून घेतला तरी चालेल। आता आपण चिरून घेतलेली भाजी ऍड करायची आहे आणि हळूहळू हलवत राहायचं आहे। आणि आपण बघू शकता की हळूहळू या भाजीची क्वांटिटी कमी होईल, म्हणजे की भाजी आपण पहिल्यांदा घेतली तेव्हा ती तिप्पट असते आणि शिजल्यावरती ती याच्या एकपट होते। आणि भाजीच्या अंगचं पाणी याला सुटलंय, याला एक्स्ट्रा पाणी घालायची गरज नाही आहे। अंगच्या पाण्यात शिजलेल्या भाजीची टेस्ट खरंच खूप छान असते। आता यामध्ये आपल्याला अंदाज येईल की किती मीठ लागेल, म्हणून थोडीशी भाजी नरम झाल्यावर मीठ घालायचं। त्यासोबतच थोडासा शेंगदाण्याचा कूट, आपल्या आवडीप्रमाणे शेंगदाण्याचा कूट आणि डाळ तुम्ही ऍड करू शकता। थोडंसं पाणी घालूयात, कारण शेंगदाण्याचा कूट हा नंतर घालायचा, कारण शेंगदाणा भाजीतील पाणी शोषून घेतो। त्यामुळे थोडीशी भाजी शिजली की नंतर शेंगदाण्याचा कूट आणि मीठ आपण ऍड करू शकतो। मंद आचेवर भाजीला आता 5 मिनिटं झाकून ठेवूयात। झाकणावरती पाणी ठेवल्याने भाजी खाली लागत नाही, म्हणजे करपत नाही। आता 5 मिनिटांनंतर आपण बघूयात। वास तर खूपच छान येतो या भाजीचा आणि भाजी आपली छान शिजून तयार आहे। बघू शकता तांदळाची कणी आणि आपली डाळ पण छान शिजलेली दिसतीये। आणि ही भाजी जितकी सुंदर दिसतेय तितकी खायला पण खरंच खूप टेस्टी असते। तर याला आता खायला काढून घेऊयात। पूर्वापार चालत आलेल्या आपल्या अशा पारंपरिक भाज्या नेहमी केल्या पाहिजेत। आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका। पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ सोबत।